5 असू द्यावे. धन्यवाद. परीक्षक आपण जर वेळ दिलेली नसेल तर आपण त्यांच्याकडे वेळ मागून घ्या. किती मिनिटात आपलं कार्यक्रम सुरू होईल? तयारी झाल्यानंतर सांगा. परीक्षकांना ते सांगायचं आहे. शाहिरांचं नाव काय? शाहिरांचं नाव मंगेश पाटील. मंगेश पाटील. प्रमोद पाटील आहे. सर्व स्वागतासाठी साहेबांचे आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आहे ना, घ्या द्या बोलतो तुम्ही बाकी ते पाहिजे बाकीचं वाटतं घागरा पहिला वाईट वाजवा शिकला पाहिजे. पहिला धावण्याचं असंच पाहिजे. अजून हे सादरीकरण वगळता 2 शिल्लक आहेत. म्हणजे एकूण 3 सादरीकरण आपण या ठिकाणी शिल्लक ठेवलेले आहेत आणि मला वाटतं सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर वेळेतच आपण हे 3 सादरीकरण पूर्ण करू शकतो. प्रत्येकाने सहकार्य करा. या पुढचे जे आहे त्यांचा आबाजी काळावैभव रोहिणी आता आपण तयार आहात. मध्ये अधिक वेळ जाणार नाही याची पण दक्षता घ्यावी. पाणी खाली ते खाली आहे ना, म्हटलं पुढे पाहिजे ना, टाकायचे. हॅलो भारतीय जनता पार्टी वाघे विधानसभेच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत. ज्या स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे त्या सर्वांना सूचना आहे. 10 वाजता कार्यक्रम बंद होतो, त्यामुळे आपल्याला दिलेली वेळ त्या वेळेत आपण चालू करायचं आहे. शेवटचा जो संघ असतो त्यांना वेळ मिळत नाही असे आपण भान ठेवा. शाहीर तयारी झाली का आपली? जे विलंब होतात त्यांचे गुण कमी करणार. ही स्पर्धा आहे, आपण स्पर्धेमध्ये आहोत. बाकीच्या कलाकारांनी सुद्धा असं नाही आपण तुम्ही तुमच्यातले मिनिटं कमी केली जाते. शेवटच्या संघाला सुद्धा वेळ दिला पाहिजे. काय आम्ही परीक्षेत जरा चांगल्या स्वभावाच्या कठोर वागत नाही, पण याचा अर्थ नाही की तुम्ही गांभीर्याने घेऊन पुढचे जे 2 शिल्लक सादरीकरण आहेत त्या दोन्ही कलापथकांना विनंती की आपण थोडं तयारी घेत दर्शवा. म्हणजे मध्ये जो वेळ जातोय तो आपण वाचू शकतो. कृपया सहकार्य करा.
या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये रसिक वर्ग शेवटपर्यंत थांबलेला आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या लोककलेवरती प्रेम आहे. त्यांचं प्रेम जिंकण्याचं आपण काम करूया. त्यांना आपण नाराज करू नका. तर त्यांचा जो उत्साह आहे तो कमी होता कामा नये. सगळ्यांना जोरदार टाळ्या वाजवा. सर्व टाळ्या तशा आगरीपाड्यात आम्ही आले जोरदार वाजवा. रेडी तर तुमची वेळ सुरू झालेली आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा तुला गौरी नंदना स्मरत तुला गौरी नंदना तुझ्या पायी
आनंदाचा पोरग नंबरचा टवाळ पोरग भारी खट्या आनंदाचा पोरग
अन्य कुणालाही कळणार नाही. ज्या तुझ्या नारायणानं माझ्या धाकट्या बंधूचा हिरण्यक्षाचा वध केला त्याची तू पूजा करावी. कितीचा मोठा आहे तुझा तो देव, सांग ना, त्याला सांग माझा सामना कर. माझा कुठे आहे तुझा तो परमेश्वर? माझे श्री नारायण तर चराचरात सामावलेले आहेत. त्या झाडांमध्ये, त्या पक्ष्यांमध्ये, त्या आभाळामध्ये, मातीच्या प्रत्येक कणामध्ये. असं या खांबामध्ये तो आहे? नक्कीच आहे पिताश्री. मग तर त्याला इथे संपवतो मी. कुठे आहे तो? कुठे आहे? कुठे आहे तो? वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक विभाग सुभाष शिंदे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख संतोषजी पाटील यांना विनंती करतो की त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा. चला यापुढील जे कलापथक आहे आबाजी कला वैभव रोहिणी, आपण लगेचच तयार राहायचं आहे. आबाजी कला वैभव रोहिणी आताच ज्यांनी सादरीकरण केलेलं आहे ते श्री पारेश्वरी नृत्य कला पथक मसळा. यानंतर आता आबाजी कला वैभव रोहिणी आणि तदनंतर जय हनुमान नाथ मंडळ तयार राहायचं आहे. आता झालेल्या नाचाची बुवा कृपया मंचावर यायचं. मंगेशजी पाटील शाहीर मंचावर तुम्हाला निमंत्रित करत आहेत. शाहीर मंचावर जा. चला पुढील कला पथक आबाजी कला वैभव रोहिणी. चला शेवटचे 2 सादरीकरण शिल्लक आहेत. आबाजी कला वैभव रोहिणी आणि जय हनुमान नाथ मंडळ.
या दोघांचं सादरीकरण झाल्यानंतर या स्पर्धेची खऱ्या अर्थानं सांगता होणार आहे. मात्र तदनंतर उपस्थित रसिकांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी सादरीकरण होत राहील. तोपर्यंत आपण निकाल या ठिकाणी घेऊन येणार आहोत. काही मिनिटातच या ठिकाणी सन्माननीय आपल्या राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय असे शेलार साहेब यांचं देखील आगमन होईल आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा बक्षीस वितरण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. पोलीस निरीक्षक सुभाषजी शिंदे साहेबांना विनंती करेन की आपला मनोगत व्यक्त करा. शाहीर आपलं नाव काय? बाळा फुटे. नमस्कार. इकडे जमलेल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांनो, मी बँडारा ट्रॅफिक डिव्हिजनचा डिव्हिजनल इन्चार्ज आहे आणि संतोष पाटील साहेबांनी हे म्हणजे कोकण परिसरातलं झाकडी नृत्य इथे काही जे संघ बोलवलेत, खूप अतिशय एक कोकण भूमीतला हा एक वारसा म्हटला जाईल. खूप चांगलं हे नृत्य आहे. विशेष म्हणजे मी पण कोकणातलाच आहे, मी चिपळूणचा आहे आणि म्हणजे मला खूप इमोशनल झाल्यासारखं वाटतंय. कारण मी वयाच्या 8व्या वर्षापासून मी हा डान्स करत होतो. कारण कोकणामध्ये गौरी गणपतीला ह्या डान्स शिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. आणि ही जी कला आहे म्हणजे झाकणी नृत्य बोलतात, बाला डान्स पण बोलतात आणि आमच्या कोकणात जेव्हा अंगणामध्ये हा डान्स केला जातो तेव्हा अंगण अक्षरशः उकरलं जातं, धूळ उडली जाते. हेच आमच्या कोकणातलं हे प्रतीक आहे, ही ताकद आहे. आणि मला असं वाटतं की ही जी संस्कृतीतलं हे जे नृत्य आहे ते 7 समुद्रापलीकडे गेलं पाहिजे असं मला वाटतं. कारण ह्यांचं जे प्रदर्शन आहे ते मला वाटतं जगामध्ये दुसऱ्या जगामध्ये म्हणजे परदेशात जाऊन एक 5-6 संघ तरी परदेशात जाऊन ही जी काय नृत्याची जी कला आहे ती परदेशातही गेली पाहिजे 7 समुद्रापलीकडे असं मला वाटतं. आणि आपले सांस्कृतिक मंत्री आहेत शेलार साहेब, ते खूप सांस्कृतिक सध्याचं जे काय महाराष्ट्र शासनासाठी ते करतायत, खूप चांगलं काम करतायत. आणि ही सांस्कृतिक कोकणातली कला नक्कीच परदेशात 7 समुद्रापलीकडे जाईल असं मला वाटतं. आणि आता जे काही 2 नृत्य उरलेले आहेत ते आपण खरोखरच खूप चांगले एन्जॉय करूया. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद साहेब. आपल्या कोकणातील समृद्ध लोककला आहे आणि आम्हाला अभिमान वाटला की आपण कोकणातल्या त्या चिपळूणचे आहात, हे सुद्धा चिपळूणचे आहोत. त्यामुळं आम्हाला आनंद झाला आपल्याला पाहून किंवा आपल्याला ऐकून. आपले मनापूर्वक आभार. तर चला शाहीर सज्ज आहात? हॅलो हॅलो सेल बघायला जरा ते शाहीर बाळा फुटक यांचं या ठिकाणी सादरीकरण आपण पाहणार. एकनाथ धर्मा पाटील, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. एकनाथ धर्मा पाटील. हॅलो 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 इकडे नाही या बाजूला. हॅलो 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 बाईकची चावी सापडली आहे. बर्गमॅन कोणाची असेल तर घेऊन गाडी.
त्याचा त्यांनी स्वागत करायचं. धन्यवाद. आपण या ठिकाणी आला आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद. साऊंड चेक करायला लवकर. सुरू चला तुमची वेळ सुरू होत्या.
नाजूक घडा मारून बंधुनो तुम्ही
शेवटचे 5 मिनिटं शिल्लक, शेवटचे 5 मिनिटं शिल्लक. धन्यवाद. खरोखर सुंदर नृत्य कलाविष्कार. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वांजे पश्चिमचे संयोजक श्री किशोर पुनावत जे आलेले आहेत त्यांचे या ठिकाणी आम्ही सत्कार करीत आहोत. श्री किशोर पुनावत जी. आणि परीक्षक यांना विनंती आहे की शेवटचं कलाकृती शेवटचं जे या ठिकाणी सादरीकरण आहे ते म्हणजे जय हनुमान नाच मंडळ.
जामृत खार, जय हनुमान नाचमाला जामृत खार यांचं या ठिकाणी सादरीकरण आपण पाहायचं आहे. हे या स्पर्धेतील अंतिम सहभागी असा संघ आहे, सहभागी कलामंडळ आहे. त्यामुळे आपण आतापर्यंत अतिशय यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्न झालेली आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे आणि रसिक प्रेक्षक देखील उदंड अशा प्रतिसादामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं देखील प्रेम या कलेला लोककलावंताला लाभलेला आहे. आपण या स्पर्धेच्या अंतिम टप्प्यात आहोत. हे सादरीकरण झाल्यानंतर आपण एक 15 ते 20 मिनिटाच्या फरकानं लगेचच निकाल हाती आपल्या येणार आहे आणि तदनंतर आपल्यासमोर बक्षीस वितरण सोहळा सन्माननीय आशिष शेलार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनीच जे या ठिकाणी मोठ्या संख्येने रसिक प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण शेवटपर्यंत इथे या कलावंतांचा जो गुणगौरव होणार आहे त्या गुणगौरव सोहळ्यासाठी सुद्धा आपण उपस्थित राहावं. कारण आपल्या सर्वांचं प्रेम, आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांची प्रेरणा, आपल्या सर्वांची ऊर्जा यांच्यासाठी नक्कीच नेहमी बळ देत राहील. आपण याचं मनोबल वाढवावं, त्यांना प्रोत्साहित करावं. यासाठी पण सर्वांनी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी राहायचं आहे. आदरणीय संतोषजी पाटील यांच्या संकल्पातून साकार झालेली ही अतिशय बहारदार लाकडी नृत्याची स्पर्धा आहे आणि ही स्पर्धा इतक्या चांगल्या नियोजनात या ठिकाणी संपन्न होत आहे. नक्कीच या स्पर्धेचं कौतुक अवघ्या महाराष्ट्रभर होत राहील. आजच्या स्पर्धेची चर्चा उद्याच्या वर्तमानपत्रात, उद्याच्या वृत्तवाहिन्यांमध्ये सुद्धा आपल्याला ऐकायला मिळेल. प्रसार माध्यम आहे, समाज माध्यम आहे, यातून नक्कीच ही स्पर्धा या कौतुकास पात्र ठरेल. कारण प्रत्येक संघानं, प्रत्येक शाहीरानं, प्रत्येक नृत्य कलावंतानं आपला कलाविष्कार अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी सादर केलेला आहे आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थाने एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलेली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं सहकार्य, प्रत्येक सहभागी कलावंतांचं सहकार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. आयोजक जे आहेत ते एका संकल्पनेतून, एका दूरदृष्टीतून एखादी स्पर्धा आयोजित करत असतात. मात्र त्याला प्रतिसाद देणं हे आपल्या कलावंतांचं आणि रसिकांचं तितकं प्रिय कर्तव्य आहे आणि म्हणून आजच्या या शेवटच्या परफॉर्मन्सकडे, शेवटच्या सादरीकरणाकडे आपण वळत आहोत. मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करेन की शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. एकदा जोरदार टाळ्या होत्या या सर्व कलावंतांसाठी. भारतीय जनता पार्टीचे वांद्रे पश्चिम विधानसभेचे संयोजक श्री किशोरजी पूर्वज साहेब यांचा सत्कार कार्यक्रम प्रमुख संतोषजी पाटील करतील. शाहीर भरतबा नागपूर बरोबर यांचा आता सादरीकरण. कार्यक्रमाचे शाहीर बाळा फुटकबुवा यांचं स्वागत कार्यक्रमाचे संतोषजी पाटील करतील. एक 10 मिनिटं आपण थांबूया. साहेब येणार आहे, नागती साहेब. एक 10 मिनिटाचा आपण त्या ठिकाणी विराम घेऊया. तसेच आता आम्ही एक विशेष सत्कार करतोय. श्री जनार्दन रोडकर, बेंजो मास्टर, अलिबाग रोहा तालुक्यातील नाचांच्या कॅसेटला त्यांनी बेंजोची साथ दिली असे आपल्या कार्यक्रमासाठी लाभलेले आपले परीक्षक श्री शाहीर केरटकर साहेब, गायक, कवी, शाहीर, पत्रकार, निवेदक, महासचिव, नमन लोककला संस्था भारत, सदस्य, कलगीपुरा समाज उन्नती मंडळ समन्वय समिती, शाहीर प्रेरणा पुरस्कारित, ललकारी काव्यसंग्रह, कलगीपुरा कलेत गेली 24 वर्ष ज्यांनी योगदान दिलंय असे आपले शाहीर खेरटकर यांना मी आमंत्रित करतो की कृपया त्यांनी मंचावर यायचं. तसेच आपल्या कार्यक्रमाला लाभलेले दुसरे परीक्षक श्री विनायक तुकाराम पडवळ, प्राथमिक शिक्षक आहेत, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, गेली 30 वर्ष कलगीपुरा या कलेमध्ये कार्यरत आहेत. तसेच कलगीपुरा समाज उन्नती मंडळ चिपळूण याचे महासचिव, गायक, कवी, शाहीर, निवेदक, तसेच कलगीपुरा राज्यस्तरीय सुरभी कलाभूषण पुरस्कार सन्मानित विनायक तुकाराम पडवळजी या दोन्ही आपल्या परीक्षकांना मी विनंती करतो की कृपया मंचावर स्थानापन्न व्हायचं. शाहीर खेरटकर, शाहिरी प्रेरणा पुरस्कृत, ललकारी काव्यसंग्रह, गेली 24 वर्ष कलगीपुरा या कलेमध्ये आपलं योगदान देत आहेत असे आपले शाहीर खेरटकर.
कृपया जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या कार्यक्रमाचे परीक्षक आहेत, त्यांच्या परीक्षणावर आजची स्पर्धेचा निकाल लागणार आहे. बुवा, तुम्हाला एक नम्र विनंती आहे, तुम्ही जो कोकणातला गाणं गायला ते एक आमच्या जनतेसमोर तोच कोकणातला गाणं पुन्हा एकदा होऊ दे. नक्की एक विनायक तुकाराम पडवळ सुरभी कलाभूषण पुरस्कार ज्यांना मिळाला. असे 30 वर्ष कलितुरा या कलेत त्यांनी योगदान दिले असे आपले आजचे परीक्षक विनायक तुकाराम पडवळ यांचा सन्मान पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांच्या हस्ते होत आहे. कृपया जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. विशेष सत्कार जनार्दन रोडकर बेंजो मास्टर, कृपया मंचावर यायचे आहे. आमच्या अलिबाग रोहा तालुक्यातील प्रसिद्ध बेंजो मास्टर जनार्दन रोडकर यांचा सत्कार कार्यक्रमाचे प्रमुख संतोषजी पाटील यांच्या हस्ते होत आहे. प्रसिद्ध बेंजो मास्टर जनार्दन रोडकर यांचा सत्कार. तसेच आम्हाला दुपारपासून निवेदनासाठी जे साथ करत आहेत असे आमचे भालचंद्र म्हात्रे यांचा देखील सत्कार संपन्न होत आहे. अनाजी गुरव साहेब यांच्या हस्ते भालचंद्र म्हात्रे यांचा सत्कार होतोय. तसेच आमचे तिसरे परीक्षक मारुती पांडे यांना विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मारुती पांडे. तसेच पाटील बुवा यांचाही सन्मान होतोय. किरण पाटील बुवा यांनी मंचावर यायचं. केरडकर बुवाला विनंती करेन त्यांचं जे गाजलेलं गाणं आहे ते सादर करावं. सोमनाथ मात्रे यांना विनंती करतो की मंचावर आपला सन्मान स्वीकारायचा. अनिल देवकर
पार्टी वांद्रे विधानसभा अर्थात सन्माननीय सत्यजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संकल्पनेतून साकार होणारी हे कोकणची समृद्ध लोककला अर्थात जागरी कर्कितोला शक्तीकला हिची भव्य आणि दिव्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या स्पर्धेच्या निमित्तानं मंचावरती अनेक नामवंत व्यक्तिमत्व उपस्थित आहेत. हाकी वर्दीतील एक दिलदार असं व्यक्तिमत्व आमच्या चिपळूणचे वैभव शिंदे साहेब या ठिकाणी आहेत आणि आमच्या लोककलेतील एक प्रभावी असं नाव अर्थात आमचे मित्र ज्येष्ठ कलावंत वसंत भोईर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. असंख्य लोककलावंत असंख्य लोककलेवरती प्रेम करणारे लोक आपण आहात. या लोककलेनं या कोकणाला वैभव प्राप्त करून दिलेला आहे. कोकण ज्याचा कणही वाळाचा आपल्या समजा कोकण आहे भोईर साहेब आणि कोकणाला जसं निसर्गानं भरभरून सौंदर्य बहाल केलेलं आहे तसे कोकणचं वैभव वाढवतात या कोकणच्या मातीमध्ये रुजलेल्या लोककला आणि या लोककलांमधीची समृद्ध लोककला अर्थात कर्गितुरा ही कर्गितुरा लोककला जी आहे त्याच्या वाढीवडिलांनी आपल्या खात्यावरती शास्त्र पुराण अध्यात्म याचा पाया लोककलेला लाभलेला आहे. याच्यातून मनोरंजन समाजाचं प्रवर्धन सुद्धा साधलं जातं आणि म्हणून ही स्पर्धा खऱ्या आमच्या दृष्टीने फार महत्वाची आहे की ही लोककला अधिक पुढे जावी सतत संवर्धन व्हावं लोकांपर्यंत पोहोचावी या कलेला एक चांगलं वैभव अजून प्राप्त व्हावं यासाठी या स्पर्धेचं आनंद साधारण संबंध आहे आणि म्हणून आजच्या स्पर्धेचं परीक्षण करण्याची ही संधी मला आणि माझे गुरुबंधू आदरणीय विनोद प्रबंधूजी यांना प्राप्त झालेली आहे. म्हणून आपल्यासमोर एक छोटंसं गीत मी सादर करणार आहे कारण परीक्षण करतो याचा अर्थ आपल्याला सुद्धा काही येते की नाही हे सिद्ध सुद्धा करावं लागेल हे ना बोल साहेब बरोबर ना. त्यामुळे आपल्याला एक छोटंसं गीत मी सादर करून या ठिकाणी आपण फक्त एक माहिती सर्वजण म्हणजे आगरीपणामध्ये पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहोत त्यामुळे या ठिकाणी इतकी मोठी गर्दी आहे मनापासून आपल्या सगळ्यांचा तो उत्साह आहे तो अतिशय बघण्यासारखा आहे. स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या कशासाठी माहिती आहे का टाळ्या वाजवण्याची तुम्ही कारण आहे पाटील साहेब टाळ्या 3 कारणे वाजवायचे असतात. त्याचं कारण आहे मी 3 कारणं सांगतो म्हणजे तुम्हाला माहिती टाळ्या का वाजवायची. नंबर 1 स्वतःला ऊर्जा मिळते. दादा वाजवून काय स्वतःला ऊर्जा मिळते ना आपलं जे रक्ताभिसरण नाही ना त्याला आपण मराठी ब्लड सर्क्युलेशन म्हणतो तर शब्द मराठी झालेला आहे तर रक्ताभिसरण जे आहे ते चांगलं होतं त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. नंबर 1 स्वतःला ऊर्जा मिळते. नंबर 2 कलाकाराला समाधान मिळतं. नंबर 1 स्वतःला ऊर्जा मिळते. नंबर 2 कलाकाराला समाधान मिळतं आणि नंबर 3 शेजारचा जागा होतो. त्यामुळे काय आपण खऱ्या अर्थाने जागा होऊया आणि आता दिवस होतो अधिक रंगदार करूया बहारदार करूया कारण आपल्या सर्वांचा मान सन्मान करता माणसावर अपेक्षित आहे पण वेळा अभावी सगळ्यांनाच आपण मान सन्मान देऊ शकत नाही. मात्र आपण सर्वच सन्मानच पात्र आहात आणि आपल्यासाठी आपण हार तुले मान सन्मान पाहिजे होईल साहेब हार तुले मान सन्मान पाहिजे यशाची चढती कमान पाहिजे. हार तुले मान सन्मान पाहिजे यशाची चढती कमान पाहिजे. पडेल तुझ्या पदरात सारे तसं जगण्यात तुझ्या इमान पाहिजे तसं जगण्यात तुझ्या आपण सांगितलं माझं एक गाजलेलं कोकण गीत मी आपल्यासमोर सादर करतोय लक्षात धरणीवरच स्वर्ग हे आमचं जगात आमची ख्याती व धरणीवरच स्वर्ग हे आमचं जगात आमची ख्याती व आणि श्वासामधून दरवळणारी कोकणची या माती व श्वासामधून दरवळणारी कोकणची या माती व आमचा कोकण जिंदाबाद आमचा कोकण जिंदाबाद आमचा कोकण जिंदाबाद आमचा कोकण जिंदाबाद. धरणीवरचा स्वर्ग हे आमचं
शिवणाऱ्या माती हो श्वासामधून दरवळणारी कोकणची या माती हो श्वासामधून दरवळणारी कोकणची या माती हो सुख दिखाला आधार देण्या पुढारतो आधार देण्या पुढारतो आधार देण्या पुढारतो अहो लेकरांचा देऊन समाज इथला भरतो एकमेकांच्या सुख दुःखाला आधार देण्या पुढारतो आधार देण्या पुढारतो आधार देण्या पुढारतो मनात आमच्या सोनं पेरलं सोनं पेरलं ओठावरती मोती हो मनात आमच्या सोनं पेरलं ओठावरती मोती हो श्वासामधून दरवळणारी कोकणची या माती हो श्वासामधून दरवळणारी कोकणची या माती हो आमचा कोकण आमचा कोकण आमचा कोकण आमचा कोकण अहो धरणीवरचं स्वर्ग अतिशय सुंदर परीक्षक असावेत कसे ज्यांना स्वतःला काहीतरी येत असतं स्वतःलाही कला त्यांच्यामध्ये असते असेच परीक्षक ज्यावेळेला आपल्याला लाभतात त्यावेळेला त्या परीक्षकांचा निकाल देखील तितका चांगला असेल याबद्दल तिला मात्र शंका नाही. या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साहेब वसंत भोईर यांच्यासाठी. हॅलो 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 तब्येत ठीक नाही सगळ्यांनी लावले होते पण संतोष भाऊ आमच्या काय ऐकत नाही गुरु साहेब तुम्ही यायलाच पाहिजे बरोबर एवढा आवाज खाताना त्रास झाला सगळ्यांनी लावले होते कारण माझा त्याला विनंती केली गेल्या वर्षी पण आलो होतो दादा आहे सगळे साहेब वगैरे सगळे इथे होते तर म्हणतो ना आज खरोखर आदरणीय कोकणची शान मान आपल्या आदरणीय असलेला साहेब त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज स्पर्धा ठेवलेली आहे. एक मिनिट थांबवतो. वराडकर बोलसाठी जय हनुमान नाच मंडळ चोरडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. हॅलो हॅलो तर बंधूंनो आदरणीय शिंदे साहेब मान्यवर व्यासपीठ परीक्षक माझे दोन बंधू खरोखर खूप सुंदर वाजवत आपण कलाकार गायलं पण आणि आज जो माझा मान सन्मान आहे मी प्रमुख पाहुणा नाही. मी जो काही आज 56 माझं वय आहे मी 40 वर्ष गातोय आणि माझ्यासारख्याला प्रमुख पाहुणे बोलवतात हे माझं भाग्य नाही. हे माझ्या सर्व कलाकार चित्रीपुऱ्यांचा आणि माझ्या आणि मी आदरणीय शेलार साहेबांना नक्की विनंती करेन
की शिंदे साहेब बोलले खरोखर सातारा समुद्र पलीकडे आपला या नाव झाला पाहिजे. तुम्हाला सांगतो संतोष भाऊ, खरोखर साहेबांना मेसेज सांगा आमच्या सर्वांचा. जे बाहेरच्या देशामध्ये कला साधवतो त्याच्यामध्ये पाच आपले नृत्य आपले झालाच पाहिजे मी विनंती करतो सर्वांना. कारण बंधूनो, करोना गेला, सत्ता भाव मेला, बायको मेली तरी पती जात नव्हता, पत्नी मेली तरी नवरा बायको कोण जात नव्हती. आणि सर आपण किती सर्व दुःखी होतो आपण पाहिलं असेल. पण पुन्हा एकदा हे असे आयोजक आहेत संतोष पाटलांसाठी सर्वांसारखे आपल्याला विनंती देतात. संतोष पाटील साहेबांसाठी सर्व टाळ्या वाजवायच्या. सर खरोखर दुःखामध्ये गेले ते करोनाचा काळ आणि करोनाने जाणीव करून दिली सख्खा भाव बायको कोण कोणाचा पैसा कोणाचा कोण नसतो. म्हणून सांगायचं आहे झालं गेलं सारं देवा कोरोनानं नेलं, झालं गेलं सारं देवा कोरोनानं नेलं. पुन्हा या शक्ती तुर्याला रसिकांनं उभं केलं, पुन्हा या शक्ती तुर्याला रसिकांनं उभं केलं. शेलार साहेबांचं मला बोलावं आलं, संतोष पाटील साहेबांचं मला बोलावं आलं. वसंताच्या शाहिरीचं सोनं आज झालं, वसंताच्या शाहिरीचं सोनं आज झालं. हे दुःख प्रत्येकाला जाणीव झाली. घरातून पण बाहेर निघत नव्हतं. आम्ही नाचलेले कलाकार सगळे एका ठिकाणी आपण घरी बसून राहिलो. तेव्हा काय दुःख होतं, हे उसवलं गाणं गोत सारं बळदेवाला कीर्तीची ढाल दे, इनविती पंच प्राण जीवाला टाळ दे. कर पलरान देवाला शिवार तरी नाही धीर साधला. हा खेळ मांडला देवा, खेळ मांडला सात सुन्या काळजाची तुझ्या काही जाई. तर देवा ठरणायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा तारल्या काही. वाळून उधळतो जीव मारे बाबा, वनवायुरी पेटला. खेळ मांडला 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला. आवाज कसा थोडा माहीत आहे पण भरपूर ठीक आहे. आम्ही शहर सरपंच खास गीत आपल्याकडे सादर करतो. कोणा समजतो साहेब तर बोलू ना चालेल. साहेबांचा आता येणं झालेला आहे. वसंत भोईर साहेबांनी अतिशय सुरेख गाणं या ठिकाणी गायलेलं आहे. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि शाहीर वसंत भोईर साहेब. कोरोना जरी मानेला खेळ आहे, कोरोनाला जरी मानेला खेळ आहे तरी आजची ही आनंदाची वेळ आहे की नाही. त्यामुळे आपण आनंद साजरा करूया. आणि पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून आभार. संतोषजी पाटील साहेब आपल्या मनापासून आभार. ही जन्मा येऊन कीर्ती करावी आहे येणे जाणे. पाटील साहेब जन्मा करून कीर्ती करावी आहे येणे जाणे, हसत मुखाने गात राहावे आयुष्याचे गाणे. जन्मा येऊन कीर्ती करावी आहे येणे जाणे, हसत मुखाने गात राहावे आयुष्याचे गाणे. विचारदाना एक पेरेला कणीस पिकले दाणे, विचारदाना एक पेरेला कणीस फुलले दाणे. आणि आमचे संतोष पाटील म्हणजे खणखणणारे नाणे, खणखणणारे
रिक्षानं बसले टॅक्सीनं बसले कितींदा बसले बोटी मंदी अहो नागवाण्या मला फिरावला नागवाण्या मला फिरावला बंगलोर मैसूर ओटी संतोष भाऊ आपल्यासाठी आयोजक संतोष पाटील कार्यकर्ता टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी आयोजक संतोष पाटील कार्यकर्ता मान्य आहे त्यांच्या उरात शक्ती तुऱ्याची जाण्या आज इथे ठेवलेल्या कार्यक्रमाला त्यांचा बहुमोल योगदान आहे असा आमचा नेता शिशेला बांधे सांगतो तुझ खारीची शान नेता झुंजार कार्यकर्ता दमदार कुणाला सारख्याची येणार नाही बघा सुंदर शब्द आहे आदरणीय कमिशनर लिहिलेले आहे नेता झुंजार कार्यालय दमदार कुणाला सारख्याची येणार नाही आमच्या आशिष शेलार साहेबांपरी आशिष शेलार साहेबांपरी दुसरा कोणी आमदार आशिष शेलार साहेबांपरी दुसरा कोणी आमदार
आणि पुढे निवडून 100% येतील ते बापाचा बाप आहे. ऐका लाचा उरा मंदी माया ज्याच्या काळ्या मेघावाने दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाने जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला ओठा मंदी हसू जरी गणावा गला घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धाप लय अवघड हाय गड्या उमगाया उमगाया बापर लय अवघड हाय गड्या उमगाया बापर थँक्यू आवाज तुम्हाला आपल्यासाठी थँक्यू. भोईर साहेब जरा व्यासपीठावर यायचं आहे. भोईर साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ होऊया. हा माणूस नावाचा वसंत आहे पण मनालाही पसंत आहे. आमच्या बाहेर झालेले आहेत आणि एक चांगलं मार्गदर्शक म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. असं तुमचा सन्मान आहे जावा. तर आपण मला वाटतं पाटील साहेब आता याला सादरीकरण करायला देऊया. ते थांबायचं आतमध्ये थांबायचं. ठीक आहे. शेवटचं सादरीकरण आहे. वाटतं आपण साहेबांच्या प्रतीक्षेत आहोत. तोपर्यंत मंचावरती काही जे सन्मान आहेत ते दिले जात आहेत. वसंत बुवा आज खऱ्या अर्थानं कोकणच्या मातीची भेट होत आहे. आम्हाला माहित नव्हतं की शिंदे साहेब कोकणातले आहेत आणि स्वतःहून त्यांनी कबूल केलेलं आहे की मी ही चिपळूणचाच आहे. धन्यवाद. या ठिकाणी भोईर साहेबांचा देखील सन्मान झालेला आहे आणि आपले शेवटचे शाहीर या ठिकाणी भरपूर वेळ त्यांना थांबवावं लागलेला आहे. परंतु तो आपण समजू शकता की तुम्ही भाग्यवान आहात खरं तर शाहीर की साहेबांच्या उपस्थितीत तुम्हाला सादरीकरण करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही थोडंसं सहकार्य करा. हां साहेब आल्यानंतर हॅलो कळवळी गावचा कोणी अध्यक्ष असेल तर स्टेजवर आपण सत्कार करत आहोत. तसेच दोनकारचे कोणी अध्यक्ष असेल त्यांनी सुद्धा स्टेजवर या आपला सत्कार करायचा. बागवाडी वावेकर करंजीवरा शिरगाव महादेवकर कारंजकर आपले कोणी सदस्य असतील तर स्टेजवर या. आपल्या आमच्या याच्यातर्फे सानाची गुरुतर्फे त्याचा सत्कार करण्यात येते. बांद्रे विधानसभेच्या वतीने सर्व कलाकारांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. कोकणातील जागतिक नृत्य हे काय असं हे आपल्याला या ठिकाणी सर्वांना आजमावता आलं. खूप नामांकित असे शाहीर या ठिकाणी आहेत.
परीक्षक सुद्धा आपल्याला दोन्हीही नामांकित मिळालेले आहेत. त्याच्यामुळे परीक्षक काय असतात त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन खूप मिळत असतं, मुलाचं सहकार्य मिळत असतं. त्यांची ही कला आपण आता पाहिलेली आहे. सातत्याने या कोकण विभागामध्ये ही कला गौरी गणपतीला चालू होते आणि आपल्याकडे दसऱ्यामध्ये चालू असते. आता दसऱ्याचं संपलेलं आहे आणि कलाकारांचा सुद्धा या ठिकाणी आता गौरव सन्मान या ठिकाणी होत असतो. काही वेळातच सन्माननीय आपले लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे मंत्री सांस्कृतिक मंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचं काही क्षणातच आगमन या ठिकाणी होणार आहे. आपण त्याचीच वाट पाहतोय आणि सांस्कृतिक विभाग असल्यामुळे आपल्या कलाकारांसुद्धा त्यांनी मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. ज्याच्यात काही त्यांना देता येईल ते नेहमीच त्या कलाकारांना देण्याचे प्रयत्न करत असतात आणि करतील. आम्ही त्यांना नेत्यांनी सांगून तो मार्गी लावू. आत्ताच त्यांनी सांगितलं की परदेशामध्ये जाण्यासाठी एखादे मंडळ 2-4 मंडळ गेले पाहिजेत. तीही कला आपण या ठिकाणी गारव्यांना घालू आणि ते मान्य करतील असं मी आश्वासित करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी हार्दिक स्वागत. जीवरा मंडळाचा कोण अध्यक्ष असेल त्यांनी व्यासपीठात यायचं आहे. वारंवार पुकार देऊन कोणी येत नाहीये. कोणाचा मान सन्मान राहिला असेल त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असल्यास क्षमा असावी. ढोलकपुटी जर एखादा सोड लागत असेल 10-15 मिनिटं हरकत नाही. ढोलकपुटी नंतर आपण जुगलबंदी घडवत होतो. नंतर काय होतं माईकचा बदल असेल आणि कट्टीकोट आधार आहे. भारतीय जनता पार्टी वांद्रे विधानसभेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व शाहिरांनी व्यासपीठावर यायचं आहे. या स्पर्धेत या मंडळींनी भाग घेतलेला आहे त्या सर्व शाहिरांनी व्यासपीठावर यायचं आहे. चला अगदी 2च मिनिटांमध्ये या ठिकाणी आपण ज्यांच्या प्रतीक्षेत आहोत ते आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व या महाराष्ट्र राज्याचं एक कुशल नेतृत्व सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिष शेलार साहेब यांचं आगमन होईल आणि त्यानंतर शेवटचा जो आपलं सादरीकरण आहे ते या ठिकाणी सादर होईल आणि साहेबांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण सोहळा देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व शाहिरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व शाहिरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. काही क्षणात या राज्याचे मंत्री सांस्कृतिक मंत्री मुंबई शहराचा बुलंद आवाज
सन्माननीय नेते ॲडव्होकेट आशिष जला यांचा काही क्षणात या ठिकाणी आगमन होईल. शाहीर श्रीपाद अप्पादे. श्रीनाथ अपराध दिवाळकर नाचमंडळ श्रीनाथ अपराध. शाहीर चालू करा, सुरुवात करा. शाहीर तुम्ही तुमच्या व्हिडिओतील सन्मान नेते येणार आहे. शेवटचा हा भाग आणि पूर्ण पोशाख पाहू शकता यांचा. थोडा कोणी जाऊ नका. बुवा मंगेश पाटील यांनी व्यासपीठावर द्यायचं. या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला त्या सर्व शाहिरांनी व्यासपीठावर यायचं आहे. शाहीर विलास तेरवे, विकास तेरवे हे शाहिरीच आहेत ना. या स्पर्धेमध्ये ज्या शाहिरांनी भाग घेतला आहे त्या सर्व शाहिरांनी व्यासपीठावरती यायचं आहे. भारतीय जनता पार्टी वांद्रे विधानसभेच्या वतीने सर्व कलाकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. काही क्षणातच या ठिकाणी मंत्री महोदय यांचं आगमन होईल आणि भारतीय जनता पार्टी बांद्रा विधानसभा आयोजित जागडी नाचा सामन्यासाठी उपस्थित सर्व कलाकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. धन्यवाद. दुबईवरून बघताय सगळं कुठे काय माहिती.
काय नाव काय ठेवी ना किती चेक लांब आहे स्टेशन लांब आहे 15 रुपये चेरिंग आहे बरं पडेल 116 रुपये घरात अरे मस्त आहे हॅलो मंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे कोकणचे सुपुत्र आणि आपल्या कोकणातील हा बाला डान्स याला कोकणातील गौरी गणपतीनंतर हा सुरू होणारा नाचा सामना या ठिकाणी चालू आहे सन्माननीय नेते महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री मंत्री महोदय सांस्कृतिक विभागाचे मंत्री महोदय कोकण सुपुत्र कार्यसम्राट नामदार आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे सर्व टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करायचं आहे मुंबई शहराचा बुलंद आवाज सन्माननीय नेते ॲडव्होकेट आशिष शेलार यांचे व्यासपीठावरती मी निमंत्रित करतो आमदार नेहमीच सांस्कृतिक विभागामध्ये त्यांनी सातत्याने अमूल्य असं योगदान असं काम केलेलं आहे असे आपले नेते आदरणीय आशिषजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे मी संतोष पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं जिल्हाध्यक्ष रवींद्र मात्रे संयोजक किशोर पुनोजी व्यासपीठावरील सर्व मान्यवर या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत संतोष घे लोक या ठिकाणी आशिषजींचं स्वागत होत आहे मी आशिषजींना विनंती करतो की वेळेचं बंद असल्यामुळे त्यांनी कोकणातील नृत्य कला जोपर्यंत जे काही कलाकार आले त्यांना संबोधित करावं सगळ्यांना नमस्कार जय महाराष्ट्र काय वाजवायचे तर जोरात वाजवा आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जागरी नृत्य नाच आपला जो आहे त्याच्या भव्य स्पर्धा या आपण या ठिकाणी आयोजित केल्या मला अतिशय आनंद आहे की या विभागामध्ये ही आपली मूळ संस्कृती परंपरा आपला उत्साह आपला सण ही जोपासण्याची भूमिका घेऊन सतत काम करणारी बरीचशी मंडळी या ठिकाणी आहे जो आपला रायगड रत्नागिरीचा संपूर्ण भाग आहे सिंधुदुर्गाचाही काही भाग आहे या सगळ्या भागामध्ये सणासुदीला आपण ज्यावेळेला एकत्र येतो आणि आजकाल तर रील्सचा जमाना आहे या गणपतीला तर एवढ्या रील्स झाल्या की मला वाटतं जर रील्सची स्पर्धा झाली असती तर सगळ्यात नंबर 1 नाव आणि स्पर्धेचं पारितोषिक आपल्या जागरण नृत्याला मिळालं असतं इतक्या आणि हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे म्हणजे सांस्कृतिक किंवा माहिती तंत्रज्ञान विभागाचा मंत्री म्हणजे काय तर या ज्या कला आपल्या ज्या आहेत लोककला लोकसंगीत लोकवाद्य याचं जतन संवर्धन आणि प्रामाणिकपणे जगासमोर मांडणं या कामाला गती देणं हे आमचं सरकारचं काम आहे आणि या भागातला आमदार म्हणून तर माझ्यावर या निवडणुका असो का या अगोदरच्या निवडणुका असो अगदी नगरसेवक होतो तेव्हापासून
सगळ्यात जास्त प्रेम आशीर्वाद जर कोणाला असेल तर आपल्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी ठेवला मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि म्हणून या स्पर्धा आणि या सांस्कृतिक ठेवा हा सातत्याने वृद्धिंगत झाला पाहिजे. या भावनेने त्या स्पर्धा घेतल्यात. काही शाहीर सुद्धा इथे आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय याच्यात मोलाचं काम केलंय. आमचा प्रयत्न आहे आणि मी योजना बनवतोय अंतिम टप्प्यामध्ये अजून निर्णय घेऊन अंतिम टप्प्यातला शासकीय निर्णय घ्यायचा आहे. पण आजच सांगतो की आमच्या कोकणातली महाराष्ट्रातली लोककला जाकडी त्यामध्ये आहेच. याला परदेशात सुद्धा स्थान निर्माण करून दाखवणार. आशिष शिरा तुमचा सेवक म्हणून करणार आणि करणारच. आणि म्हणून मोदीजी नेहमी म्हणतात विरासत से विकास. या देशातला असा पहिला पंतप्रधान आहे की ज्यांनी विदेशात सुद्धा आपल्या भारतीय संस्कृती महाराष्ट्रातल्या लोककला यांचा आग्रह धरला. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्य मंत्रालय आणि मी आपल्या सगळ्यांना ती संधी मिळवण्याचा निर्णय घेतोच आहे. तुमचा आशीर्वाद फक्त असू द्या. आपण सगळ्यांनी जे याच्यात सहभागी झाले, किती मंडळ आले? 10 मंडळ आले आणि त्याच्यातल्या काही व्हिडिओज माझ्याकडे ऑलरेडी आले. त्यामुळे मी प्रवासात असतो तेव्हा पण व्हिडिओ बघतो. कारण घार किती उडाले तरी तिचं लक्ष असतं पिल्लांकडे, तसं माझं लक्ष मतदारसंघाकडे सगळ्यात गेलं. आणि मग त्या सगळ्या व्हिडिओजला मी पाहिलंय. अंतिम सुद्धा आता पेशकश व्हायची आहे. माझी इच्छा आहे की मी तो कार्यक्रम पूर्ण बघावा. तो व्हिडिओवर बघीनच, पण 10च्या आधी मला अजून एक कार्यक्रम अटेंड करायचा आहे. त्यामुळे पारितोषिक द्यायला मी नसलो तरी जो जिंकणारा आहे आणि मंडळाचे अन्य 10 लोक जे आहेत त्या सगळ्यांना पुढच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या पु ल देशपांडे अकादमीमध्ये चहा पान नाश्त्याचा कार्यक्रम मी स्वतः आयोजित सरकारच्या वतीने करणार. आपण यावं. आपल्याला खूप शुभेच्छा. बाकी कोऑर्डिनेशन किशोर मुराद, वीरेंद्र म्हात्रे, अनाजी, संतोष, सगळी मंडळी, प्रसाद आणि आमच्या अलकाताई वगैरे सगळी मंडळी करतील. आता मला आपण शुभेच्छा द्यायची संधी दिली, शुभकामना दिल्या. मला बघण्याची इच्छा असली तरी व्हिडिओवर बघण्याची संधी आहे ती मी बघतो आणि दुसऱ्या काय कार्यक्रमाला पोहोचवण्याचे निवेदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शाहिरांनी सांगितलं आम्ही केक आणलाय. मी त्यांना अशी विनंती करतो रागवू नका. महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त परिस्थितीत झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान, आपल्या असलेल्या जनावरांचं नुकसान, 1.5 लाख जनावर वाहून गेले, मृत्युमुखी पडले. आणि म्हणून वाढदिवस करायचा नाही, केक कापायचा नाही, ही भूमिका मी घेतली आहे. तुम्ही त्याच्यावर मला प्रेम करा अशी अपेक्षा करतो आणि कार्यक्रम पुढे चालू ठेवा. व्हिडिओवर मी बघून तुम्हाला प्रतिक्रिया देतो. चहा पाण्याला भेटूच. साहेब फक्त एक निवेदन आपल्याकडे आम्हाला द्यायचं आहे. थोड्यात शेवटचा भाग चालू होणार आहे. शेवटचा कार्यक्रम झाला. साहेब एक निवेदन आहे. त्यापेक्षा घेतली करतो पण घरी गो चालू करतो. ऐकली थोडं बरं. साऊंड बघा. साऊंड चेक. साऊंड चेक. साऊंड बिन चेक करून घ्या ना एकदा. चला माफ करा, तुम्हाला खूप प्रतीक्षा करायला लागेल. मात्र म्हणतात ना सब्र का फल जरा मोठा होत आहे. आता आपल्याला संधी आहे, बघूया कसं होतं तर सादरीकरण. शेवटचा आहे. सर्व नक्की पहा. सर्व लोककलावंतांसाठी इथल्या आमच्यासोबत नक्कीच राहावे. तुम्ही माहितीसाठी सांगतो
की आता जे आपण जे निवेदन दिलेलं आहे आपल्या सांस्कृतिक मंत्र्यांना, त्या निवेदनामध्ये आपण असं लिहिलेलं आहे की ज्या पद्धतीने कोकणची आपली लोककला आहे नमन, या नमन लोककला संस्थेचा मी महासचिव आहे. त्यामुळे आम्ही जो पाठपुरावा केला त्याचं फलित म्हणून आमचा नमन लोककला महोत्सव शासनाने गेली 2 वर्ष भरवला. 35 लाखाचा निधी त्या नमन लोककलेसाठी शासनाने दिला. त्याच पद्धतीने आमच्या कलगीतुराचा सुद्धा महोत्सव भरवला जावा असं मी निवेदन साहेबांना दिल्याने साहेब म्हटले करूया आपण. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण त्याचा पाठपुरावा करून लवकरच आपल्या कलगीतुराचा महोत्सव सुद्धा भरवला जाईल अशी आपण आशा करूया. चला शाहीर रेडी? चला. गोवानं 10 मिनिटं तुम्हाला तुमच्या आवाजाचा आवाज कमी होईल, त्यामुळे सोडा. याचं थोडं बंधन आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मदेव सर्वकार्येषु सर्वदा जिकडे पहावे देवा तुझा आहे, जिकडे पहावे देवा तुझा आहे आणि सृष्टी निर्माण करणारा जगी देवा तुझा आहे. सर्व जीव जीवात पाना फुलात नदी ओढ्यात देवा तुझा आहे आणि भगवंता माझ्या तना मनात तुझा आहे. हे वंदन करतो तुला मी शिवनंदना, हे वंदन करतो तुला मी शिवनंदना, वंदन करतो तुला मी शिवनंदना. तुझ्या दरबारी आलो आज गीत गायला, तुझ्या दरबारी आलो आज गीत गायला.
कानडून खांबजामृत खात गणपती बाप्पा महादेवा आहे पती न त्याची अर्धांगी पार्वती महादेवा आहे पती न त्याची अर्धांगी पार्वती लेकलाळाचा गणपती न आलाय बसून उंदरावरती लेकलाळाचा गणपती न आलाय बसून उंदरावरती
माठाने खाऊन इथं बोलावीच लागेल मराठी आणि सांगतो तो माठाने खाऊन इथं बोलावीच लागेल मराठी एक 10-15 मिनिटांमध्ये आपल्या हाती निघाली तोपर्यंत बाकीचे शाहिराणी या ठिकाणी हा रंगमंच चालू ठेवा. बाकीचे शाहिराणी हा रंगमंच चालू ठेवा. गाडा तिकडनं
यू पॉवर बँक संपवली ना खांडेकर मला चंदननी दिली. चालू ठेव जरा बघ विलास.